नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विक्रम सिंह. पहिल्या कवितेनंतर मला बराच माझ्या मित्रांकडून दुसऱ्या कवितेची मागणी आली होती. तर ही माझी दुसरी कविता. कवितेचं शीर्षक आहे मला अजून पण माझं गाव आवडतं. मोठं असू दे शहर, मोठं असू दे शहर, ते मला गर्दीत एकटं पाडतं. मोठं असू दे शहर, ते मला गर्दीत एकटं पाडतं. मला ना अजून पण माझं गाव आवडतं. मोठ्या शहरांच्या मोठ्या खुर्च्यांवर गावची माणसं पण भेटतात. मोठ्या शहरांच्या मोठ्या खुर्च्यांवर गावची माणसं पण भेटतात. मी गावी गेलो की हीच माणसं मोठी माणसं म्हणून माझीच टांग खेचतात. त्या छोट्याशा मोठ्या वाटणाऱ्या प्रश्नांवर बोलायला खूप भारी वाटतं. त्या छोट्याशा मोठ्या वाटणाऱ्या प्रश्नांवर बोलायला खूप भारी वाटतं. तिथं गेलं की जुन्या लोकांचं म्हणणं पण आपोआप पटतं. म्हणून ना मला अजून पण माझं गाव आवडतं. रस्त्याने चालताना कुणीतरी कट मारून जातं. रस्त्याने चालताना कुणीतरी कट मारून जातो. धुळीच्या त्या लोटात भावा आवाज तेवढा येतो. तुम्हाला होत असेल मंद हवेचा गालांवर स्पर्श, तुम्हाला होत असेल मंद हवेचा गालांवर स्पर्श, आम्हाला मात्र आमच्या गावचं वारस लई लागतं. म्हणून ना मला अजून पण माझं गाव खूप आवडतं. शाळेच्या त्या ओट्यावर जागतिक प्रश्न पण सुटतात. शाळेच्या त्या ओट्यावर जागतिक प्रश्न पण सुटतात. पण घरचं बोलवणं आलं की घामाच्या धारं पण फुटतात. मित्रावर नाव घालून बाहेरचं खायचं, मित्रावर नाव घालून बळजबरीने बाहेरचं खायचं असतं. पण घरी जाऊन परत खिचडीवर तूप वाढून घ्यायचं असतं. म्हणून ना मला अजून पण माझं गाव आवडतं. त्या एका गल्लीतून जाताना सगळ्यांना हळूवार चालायचं असतं. त्या एका गल्लीतून जाताना सगळ्यांना हळूवार चालायचं असतं. तुझं म्हणताना ते प्रकरण कोणाचंच नसतं. पोरांचं गल्लीत असो नसतो, गल्लीचं लक्ष पोरांकडेच असतं. आणि ज्यांना गल्ली बाहेर कोणी ओळखत नाही अशांना पोरांपुढेच मिरवायचं असतं. प्रत्येक प्रश्नासाठी तिथे एक जाणकार माणूस असतो. नाही तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन कोणीतरी एकटाच बसतो. प्रत्येक प्रश्नासाठी तिथे एक जाणकार माणूस असतो. नाही तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन कोणीतरी एकटाच बसतो. प्रश्न सुटवा न सुटो उत्तर ऐकून लय भारी वाटतं. आणि हिमतीनं पुढं जायचं एवढं कोडं मात्र सुटतं. म्हणून ना मला अजून पण माझं गाव आवडतं. पैशाचा माज करायला तिथे कोणी तयार नसतात. पण वेळ पडली की आपल्या आधी एका पायावर उभे असतात. बाहेर ज्यांनी जीवनाला रांगताना बघितलेलं असतं तिथे सगळ्यांना निवांत जगायचं असतं. म्हणून ना मला अजून पण माझं गाव आवडतं. मोठं असू दे शहर, ते मला गर्दीत एकटं पाडतं. मला ना अजून पण माझं गाव आवडतं. धन्यवाद.